नमस्कार. किती वेळ येतात आई? हे पहिल्यावर आहे. पहिला दाताला कसं आहे? आदत दुधाचा दात अजून पडला नाही त्याचं. तर मित्रांनो बघू शकता दुधाचं दात पडलं नाही असं त्यांचं म्हणणं. हा. किती चालेल पहिल्यावरला? पहिल्यावर चालेल 9-10. 9-10. हा बरं. हो म्हणायचं नाही हो 15-16. बर किती सांगता किंमत? किंमत फक्त 1 लाख. बर व्यवहारला बसल्यावर होईल का? हो एकदम व्यवस्थित जमवून देऊ काय अडचण नाही. माघार लावणार नाही. बर ज्याची घ्यायची इच्छा आहे त्याला माघार लावायची इच्छा नाही आपली. बर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. नाव तेजस उत्तम देवकदे. हा मोबाईल नंबर 97 हा 64 64 48 14. ठीक आहे.